त्यांनी मला नेक्स्ट डे सांगितलं की मी बोललो तुम्हाला कधीपासून बरं नाही होतं. ते बोलतो आम्हाला 1 वाजताच कॉल करायचं होतं, पण आम्ही तुम्हाला 1:30ला केला. अर्धा तास विचार करत होतो की करू की नको. कोणती गोष्टीची काही गरज पडली मेडिकल रिलेटेड बिंदास कधीही कॉल करा. आपली गाडी मी म्हणूनच घेतली ना, गाडीला ह्यांनी औषधं नाही घेतली म्हणून ह्यांना प्रॉब्लेम झाला. त्यांनी त्यांची औषधं चुकीने डबल घेतली म्हणून त्यांना अंग थरथरायला लागलं. नमस्ते सर्वांना. तर आज बघा आम्ही दोघं इकडे गप्पा मारायला बसलो तुमच्यासोबत आणि आतमध्ये दोघं जेवण बनवतात आहेत. काय जेवण आहे ते तुम्हाला मी दाखवतो, पण 2 पॉईंट्स आम्हाला तुमच्याबरोबर डिस्कस करायचं आहे. पहिला पॉईंट तर असा आहे, लास्ट संडेला आपण ओपन फॉर ऑल म्हणजे सर्वांसाठी आपण जेवण ठेवलं होतं. म्हणजे स्टेच नाही तर आउटसाईड जे आपले माणसं आहेत, आपले जे सबस्क्रायबर व्ह्युअर्स आहेत, ज्यांना आपल्याकडे जेवायचं आहे त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट द्यायची होती आणि ते जेवायला येऊ शकतात. बरोबर. आतापासून आज तारीख 23 आहे, 23 एप्रिल 2024. आतापासून मी तुम्हाला काय सांगतोय, आपण ओपन फॉर ऑल जेवण चालूच ठेवूया. पण ते कंडिशन कशी असणार, तुम्ही आणि मी कोऑर्डिनेट करणार की तुम्ही तर अवेलेबल पाहिजे जेवायला, त्यासोबत आम्ही पण अवेलेबल पाहिजे. आमचे गेस्ट किती आहेत त्या प्रकारे, आमच्या गेस्टची काय ऑर्डर आहे त्या प्रकारे आणि तुमची काय ऑर्डर आहे त्या प्रकारे. आम्ही असं नाही सांगत की आमच्याकडे जे म्हणते ते तुम्ही खा. डिस्कशन होणार. आता तुम्हाला फॉर एन एक्झाम्पल कुकरची शिट्टी झाली. हां, आता बनतंय आतमध्ये. काजल कसली शिट्टी आहे कुकर, काय बनते आतमध्ये? भात ना, भात. बघा आत्ता प्रेझेंटली 23 एप्रिल. आता लंचमध्ये आपले 6 व्हेज थालीची ऑर्डर आहे. समजा मी आणि मम्मी शुभांगी कीरचे फॉलोवर आहे आणि हा व्हिडिओ कालच टाकलेला होता, तर मी काय रिक्वेस्ट टाकली असती की 23 म्हणजे आज आम्हाला जेवायला यायचं आहे. तर तुम्ही असं विचारू शकता आम्हाला की आज तुमच्याकडे मेन्यू काय आहे, तर आम्ही सांगणार आज व्हेज थाली बनते. तर मग आम्ही सांगतो की आम्ही दोघं येऊ शकतो का जेवायला, व्हेज थाली जेवायला द्याल का. जर ह्याच कंडिशनमध्ये परिस्थिती वाजली, थांबा जरा, याच कंडिशनमध्ये फिश थाली असेल तर मी काय म्हणणार की आपण दुसऱ्या दिवशी करूया. मी नाही म्हणणार तुम्हाला, मी म्हणणार की दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी. आज संध्याकाळची ऑर्डर तुम्हाला ते पण सांगतो, आज संध्याकाळची ऑर्डर फिश थाली आहे. 6 फिश थाली म्हणजे आता 6 व्हेज तर रात्री 6 फिश. तर मला जर मी आणि मम्मी असतो शुभांगीगिरीकडे जायचं असतं की आम्हाला फिश थाली खायचं, तर मी कोऑर्डिनेट केलं असतं. मी बोललो असं आज तुम्हाला रात्री जमेल का, कारण रात्री बनतंय. असं कोऑर्डिनेट करूया आपण आणि आपल्या बुकिंग नंबरवर करूया. म्हणजे असं काय होईल की आमच्यावरती पण लोड नाही पडणार आणि तुम्हाला पण तुमच्या आवडीचं मिळेल. नसेल तर आपण पुढच्या दिवसाला करूया, नसेल तर पुढच्या दिवसाला करूया. पण अजून एक कंडिशन सांगतो की जर तुम्ही आम्हाला प्रायर सांगताय की आज 23 तारीख आहे की आम्ही येणाऱ्या 1 मेला आम्ही 8 माणसं आहोत जेवायला, ज्यामध्ये आम्हाला कॉमन थाल्या जास्त सांगितलं तर चांगलं होईल की आम्हाला 4 सुरमई थाली पाहिजे, 4 पापलेट थाली पाहिजे. आणि मी माझं बुकिंग पण बघणार, किती माणसं बघणार. पण जर मॅक्झिमम माणसं असतील तर काहीतरी अरेंजमेंट करता येतात. मिनिमम ऑर्डरला कसं सर्वांचं मिळून करायला लागणार ते. हे कंडिशन सांगतो. तुम्हाला कॉन्सेप्ट समजला असेल मी तुम्हाला काय समजवतोय. ओपन फॉर ऑल कॉन्सेप्ट आजपासून ओपन आहे. तुम्ही जेवायला येऊ शकता, फक्त मी कोऑर्डिनेट करणार तुमच्यासोबत. बरोबर. जेवायला मी इकडे आमचे लेडी स्टाफ वाढवणार, म्हणजे तुम्हाला पण इकडे सर्व व्यवस्थित आणि सर्व आवडीचं मिळेल. ते व्हेज थाली असू दे, चिकन थाली असू दे, सुरमई, पापलेट, मटन आणि आपल्या बघूया नंतर आपण जे आमरसपुली थाली आणि शेलफिश थाली ती नंतरची गोष्ट. पण ह्या 5 थाल्या आपण ओपन ठेवतो आहे. तुम्ही आपल्या बुकिंग नंबरवर 8657357426, परत मी रिपीट करतो आपला बुकिंग नंबर 8657357426. आणि लक्ष ठेवा या नंबरवरती कॉल करायचं नाही, कारण कधीही कॉल वाजतात बघा. मी असे व्हिडिओज बनवत असतो, मी आतमध्ये हँडल करत असतो सर्व, इवन पिकअप ड्रॉप करत असतो किंवा रूम बघत असतो. तर ह्यामध्ये कसं डिस्टर्बन्स होतं. मग तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाकून ठेवा, मी त्याचा रिप्लाय करणार. ओपन फॉर ऑल आजपासून ओपन आहे, फक्त आपल्याला कोऑर्डिनेट करून यायचं आहे. आणि जर तुमचे मॅक्झिमम थाली असतील तर तुम्हाला लगेच मिळण्याची शक्यता आहे. इवन कमी असतील पण तुमच्या राईट टाईमवर राईट थालीज असतील. जसं आत्ता मी सांगतोय, आता मम्मी व्हेजिटेरियन आहे तर मी बोललो असं चला मम्मीला व्हेज. इवन आता नॉनव्हेज म्हणतं असं एक थाल्या पण तुम्ही घेऊ शकता, बनला पाहिजे ते घरी. स्पेशली 2 थाल्यासाठी, 4 थाल्यासाठी, 4 वेगवेगळ्या थाल्यांसाठी मी कधीच यस म्हणणार नाही. तर अजून लोड पडायचं. तुम्ही त्यासोबतच जर आला तर आपण तुम्हाला सर्व सर्व करू, नाहीतर आपण पुढे ॲडजस्टमेंट करू की आपण पुढे सांगू की पुढची ही ऑर्डर आहे, पुढची ही ऑर्डर आहे. आणि तुम्हाला सांगतो गेस्ट आपले जे वरती स्टेसाठी येतात त्यांचं आपलं जेवण अगोदर माहिती नाही पडत, 1-2 दिवस अगोदरच माहिती पडतं. एक महिना अगोदरची बुकिंग असते, ते लगेच सांगत नाही कोणी. तर ओपन फॉर ऑल सर्वांसाठी आहे. तुम्ही बुकिंग नंबरवरती मेसेज करून
8657357426 या नंबरवरती फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा आणि मेसेज करून तुम्ही इथे येऊ शकता. लास्ट टाइम बघा आपले 2 ग्रुप आले होते, 8 माणसं आली ती, त्यांनी 8 सुरमई थाली घेतली होती बरोबर. त्यांना जेवण आवडलं, त्यांच्यामधून परत कोणाला यायचं असेल दुसऱ्या थालीस ट्राय करायला तर तुम्ही सर्व वेलकम आहात. हा झाला फर्स्ट पॉईंट. हे तुला समजलं मी काय समजलं? समजलं ना साक्षी, ते तुला समजलं? ओके, तर हा झाला फर्स्ट पॉईंट. आता सेकंड मी तुम्हाला समजवतो बघा. आता एक उदाहरण देतो, दिवस सांगतो. 1 जून, 1 जून, 2 जून आणि 3 जून यामध्ये समजा कोणी बुकिंग केलेली आहे गोल्ड आणि सिल्वर दोन्ही 3 दिवसासाठी, दोन्ही रूम 3-3 दिवसासाठी बुक केले, 1, 2, 3 जूनसाठी एकाच ग्रुपने, आणि ते पण 2 महिन्या अगोदर बुकिंग केलेली आहे. मग त्यांचा एक कॉल येतो, मेसेज येतो, सर्व मेसेजेस करतात, इथे मेसेज करतात की आम्हाला इथे गोल्ड सिल्वर दोन्ही बुक केले, तर आम्हाला सिल्वर रूम बुकिंग कॅन्सल करायची आहे XYZ रिझनसाठी. तर इथे रूल्स काय पडतं, इथे कसं आम्ही उत्तर देतो हे तुम्हाला मी सर्वांना सांगतोय. जर तुम्ही गोल्ड आणि सिल्वर रूम बुक केलेला आहे तो भले 1 दिवस असू दे किंवा 2 दिवस अगोदर असू दे किंवा 2 महिने किंवा 1 महिना अगोदर, जर तुम्ही बुक करताय, बघा बुकिंग तर आपण कधी सांगत नाही फटाफट करा, आपण आपला वेळ घेऊन बुकिंग करतो बरोबर. तर गोल्ड किंवा सिल्वर, समजा गोल्डनचा एक रूम पण, आता बघा या केसमध्ये काय झालं, सिल्वर नको आहे त्यांना 3 दिवस, तर एका दिवसाचे 1000, दुसऱ्या दिवसाचे 1000, तिसऱ्या दिवसाचे 1000 हे तुम्हाला चार्जेस लागणार. जे आम्ही ॲडव्हान्स घेतो ते आम्ही रिफंड करू शकत नाही का, जेव्हा तुम्ही कॅन्सलेशन करता ऑलरेडी त्याच्यावरती ना भरपूर आम्हाला रिक्वेस्ट येऊन गेलेली असते. सेम कंडिशन ट्विन 1 आणि ट्विन 2 साठी 500 रुपये लागतील तुम्हाला. आता त्यांनी 3 दिवस कॅन्सल केले, तर त्यांना मी काय म्हणालो, 1, 2, 3 जून त्यांना गोल्डच हवं आहे, सिल्वर नको आहे. तर मी त्यांना बोलवलो की तुम्हाला 1000 3000 रुपये तुम्हाला चार्जेस तुमचे कापले जातील. त्यांनी 6000 ॲडव्हान्स पाठवलेले आहेत मला, त्यातले 3000 मी तुम्हाला देऊ नाही शकत, पण ह्या 3000 पण तुमचे मला नको, म्हणजे का उगाच सर्वांचे हवे. तर त्यांना दुसरी कंडिशन मी काय दिली आहे, जर ह्या 3 दिवसात रूम बुक झाले तर मी तुमचे पैसे घेणार नाही. माझं काय की माझाही लॉस नाही झाला पाहिजे ना कोणत्या अँगलने, नाही तर माणसं काय करतील माहिती आहे काय, जाणून बुजून सर्व रूम बुक करून ठेवतील आणि म्हणजे यायच्या दिवसालाच कॅन्सल करतील बरोबर, जाणून बुजून पण करू शकतात ना. तर 1, 2, 3 जे त्यांचे सिल्वर रूम कॅन्सल केले त्यांनी, सध्या तरी त्यांना 3000ची हे आहे, 3000 चार्जेस लागणार 3 दिवसाचे. जर कोणताही 1 दिवस पण बुक झाला तरी 1000 रुपये कमी द्या, कोणताही 2 दिवस बुक झालं तरी 2000 कमी द्या, मी असं म्हणतोय. आणि 3 दिवस बुक झाले तर मला पैसेच नका देऊ तुम्ही, मग ते समोरचा रूम बुक झाला ना तर मला लॉस नाही होता इकडे. सेम कंडिशन ट्विनसाठी आणि ट्विन 2 साठी पण 500 रुपये लागणार. तुम्ही इथे आलात 4 दिवसाची बुकिंग आणि तुम्ही 2 दिवसातच जात आहे, तर पुढच्या 2 दिवसाचे पण सेम कंडिशनमध्ये चार्जेस लागणार. इथे मी फुल रूमचे पैसे नाही घेणार, पण गोल्डनचे 1000, सिल्वरचे 1000, ट्विन 1चे 500, ट्विन 2चे 500 असे मी चार्जेस तुमच्याकडनं घेणार, जर तुम्ही बुकड रूम खाली ठेवताय तर. आणि ते पण सांगतो, त्याच्यात पण आलेल्या दिवशी पण जर रूम बुक झाले तर मी तुमच्याकडनं पैसे घेणार नाही. ओके, तर ह्या 2 पॉईंट्स मला तुमच्याशी डिस्कस करायचं होतं. समजलं तुला? या दोन्ही विषय मम्मीला काहीच माहिती नव्हते, मला बघायचं की मी तुम्हाला समजवलं ते मम्मीला समजलं का. हा, असे मध्ये मध्ये रूम कॅन्सल होतात आणि कधी कोण माणसं नसतं तेव्हा मी विचारते ना पप्पूला, आज हा गोल्डन रूम खाली का, तर म्हणतो कॅन्सल केला. असं कसं कॅन्सल म्हणजे करायचं, म्हणजे खूप वेळ आहे ना. आता नाही कॅन्सल केला तरी मी आणि तुम्हाला हे सांगतोय की अजून एक विषय आता आला, मम्मीच्या बोलण्यावरून समजलं. पहिलं आम्ही असं करायचो की आम्ही तुम्हाला रिशेड्यूल करून द्यायचो, म्हणजे आता चला कॅन्सल केलात तर आम्ही ह्याच पैशात हे 1000 रुपये आमच्याकडे राहू दे आणि हे तुम्ही पुढे बुकिंग करू शकता. पण सध्या अशी कंडिशन नाही. जर तुम्ही आता कॅन्सल केलात कोणत्याही अँगलनी, आता त्यांनी बघा सिल्वर रूम कॅन्सल केले 3 दिवसासाठी, तर ते 3000 ते पुढे फॉरवर्ड करू शकत नाही का, तर भरपूर बुकिंग्स येतात, माणसं सध्या वेटिंगवर आहे. इवन आपल्याकडे रिपीट येणारे गेस्ट आहेत ना, ते म्हणतात मग ह्या डेट्स बुकड आहेत ना तुमच्या, मग तुम्ही पुढच्या डेट सांगा. मग मी त्यांना एक्सेल शीट पाठवतो, मग ते डेट्स बघून माणसं यायला लागलेत आपल्याकडे. म्हणजे स्वतःची डेट तर आहेच, पण त्यांची डेट्स अवेलेबल नसेल तर आपल्याकडे ज्या डेट्सवर जे गोल्डन सिल्वर किंवा ट्विन अवेलेबल आहे त्या डेट्सवर माणसं येतात. म्हणजे डेट शोधतात आहेत की अरे वा शुभांगी ही डेट आहे, चला या डेटवर आपण जाऊया, असं होतं. तर बुकिंगमुळे त्यांना त्यांच्या आवडीची डेट्स मिळत नाही. तर रिशेड्युलिंग तर मी कधीच बंद केलेलं आहे. जर तुम्ही कॅन्सल केलात, येऊन कॅन्सल केलात किंवा नाही येऊन पण कॅन्सल केलं तर ते तुमचे पैसे तिथेच गेले. दुसरी कंडिशन आहे की बुक झाले की पैसे देईल मी तुम्हाला, मी माझ्याकडे ठेवणार नाही, मी पैसे तुम्हाला देईल.
पण त्या टायमाला बुक झाला पाहिजे. बुक झाला पाहिजे, आणि ते झाला तर मी तुम्हाला सांगणार की बाबा हा रूम बुक झाला. बुक झाला. पण एकदा विषय गेला की तुम्ही त्याच पैशाला घेऊन एक असाही ग्रुप होता त्यांनी 3दा कॉल केला. कारण ते रूम कमी पडतात ना माणसांना, कारण तेच रूम पाहिजे हवे असतात. हां, पहिल्यांदा त्यांनी कॅन्सल केलं गेल्या सीझनला, तर मी बोललो ठीक आहे रिशेड्यूल करून देतो. त्यांनी सेकंड टाइम पण बुकिंग घेतली न्यू डेटवर आणि ते येऊ नाही शकले परत. मग त्यांना बोललो आता मी तुम्हाला रिशेड्युलिंग देणार नाही. तर तिसऱ्यांदा ते बोलतात मला द्या, आम्ही तुम्हाला ॲडव्हान्स पाठवले. मी त्यांना म्हणलो तुम्ही 2दा कॅन्सल केलं, 2दा तुम्ही त्या रूम बुकच नाही झाले मला तुमच्यामुळे. तर असं करू नका, रिशेड्युलिंग मी बंद केलं आहे. आय गेस तुम्हाला सर्व पॉईंट्स हे समजले असतील. आणि जर तुम्हाला इथे जेवायला यायचं असेल, आपल्याकडे व्हेज थाली आहे 250 रुपीज, चिकन वडे थाली आहे 350 रुपीज, आपली सुरमई थाली आहे 550 रुपीज आणि पापलेट थाली आहे 600 रुपीज आणि मटन थाली आहे 550 रुपीज. हे तुम्ही डिस्कस करू शकता आमच्याशी पण की आज तुमच्याकडे जेवायला काय म्हणतं, तुमचे गेस्ट काय खातात, किंवा तुमच्या आवडीची ऑर्डर सांगा. डिस्कशननी काय होणार माहिती काय, तुम्हाला एकाच ग्रुपला व्हरायटीज ऑफ थालीज घेता येतात. हा डिस्कशनचा फायदा होणार तुम्हाला की आता गेस्ट बा आपले 4 जण आले होते, त्यांना आपण त्यांनी एकच सुरमई थाली घेतली, तर त्यांच्यामधून कसं झालं असतं एकाने आज व्हेज थाली घेतली असती. आता समजा आजच 5 जण येतात, तुम्ही 5 जण, एक उदाहरण देतो मी. आता व्हेज थाली बनते आपली लंचला, तर समजा त्याच्यामधून एक कोण व्हेज असेल तर त्यांना व्हेज थाली एक देऊ शकतो आम्ही, नाही तर असंच आम्ही एक व्हेज थाली देणार नाही, बरोबर. तर हा फायदा होणार डिस्कशनचा. डिस्कशन तुम्ही मला व्हॉट्सॲप मेसेज थ्रू करू शकता. नंबर परत सांगतो 8657357426. नंबर परत 8657357426. आणि ह्या नंबरवरती मला कॉलिंग करू नका, मी कॉल उचलू शकत नाही कारण भरपूर कामं असतात. एकदम एमर्जन्सी असली आणि काय असलं, आता वर्ड जसे मला लक्षात येतं असं म्हणून सांगतो. ह्या होमस्टेमध्ये आपल्याला आता आपण गेल्या फेबमध्ये चालू केलं होतं. हा फेब झाला 1 वर्ष झालं, आणि मार्च एप्रिल म्हणजे 1 वर्ष 2 महिने आपल्याला झाले. बरोबर आपल्याला 14 महिने झाले होमस्टे चालू करून. ह्यामध्ये कितींदा एमर्जन्सी कंडिशन आली मला सांग, तुला लक्षात आहे? एकदा ते पाठी राहिला होतं ते, आणि परवा एक ते 2 वेळा अशी एमर्जन्सी झाली की आपल्याला रातोरात उठावं लागलं. पण मला काय सांगायचं तुम्हाला हे लक्षात घ्या, जर तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये येत आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येतो ते तुम्ही विचार करू नका कॉल करायच्या अगोदर. तुम्ही जेवढं ताबडतोब मला कॉल करू शकता तेवढं ताबडतोब कॉल करा. आता परवाच एक एमर्जन्सी झाली की त्यांना काहीतरी प्रॉब्लेम झाला, XYZ, मी प्रॉब्लेम सांगत नाही, बरोबर. मग त्यांच्याकडे त्यांची जी मेडिसिन होती ती नाही आणली होती त्यांनी, जी त्यांच्या उपचारासाठी पाहिजे असते. तर रात्रीचा 1 वाजला होता. त्यांनी मला कॉल कधी केला 1:30 वाजता. तर ते विचार करत होते की कॉल करू की नको, कारण आम्ही झोपलो असेल. मी तुम्हाला सांगतो एमर्जन्सी असेल तर विचार करायचं नाही, डायरेक्ट कॉल करायचा. हे कोणाला सांगतो? स्टेवाल्यांना. तुम्ही तुमच्या घरून एमर्जन्सीला मला कॉल करू नका, इथे सांगतोय. ते स्टेमध्ये येतात ते गोल्ड सिल्वर ट्विन 1 कोणी XYZ. तर त्यांनी 1:30 वाजता मला कॉल केला. मी बोललो त्यांना ठीक आहे प्रिस्क्रिप्शन आहे ना तुम्हाला, तर त्यांच्यामधून एकाला मी खाली बोलवलं. काजल आणि मी कारमध्ये बसलो आणि आपल्या खाली सिटीला गेलो, जो 24/7 आपलं जे मेडिकल उघडं असतं, 2 मेडिकल असतात, त्यातून एक ओपन होतं, त्याच्यातून गेलो, त्यांचं औषध घेतलं आणि घरी आलो. त्यांना औषध दिलं, त्यांना बरोबर वाटलं. त्यांनी मला नेक्स्ट डे सांगितलं की मी बोललो तुम्हाला कधीपासून बरं नाही होतं, ते बोलतो आम्हाला 1 वाजताच कॉल करायचं होतं, पण आम्ही तुम्हाला 1:30ला केला. अर्धा तास विचार करत होतो की करू की नको. या इन्सिडेंटवरून आम्ही तुम्हाला सांगतोय की बिंदास्त कॉल करा, ठीक आहे. आणि लकीली काय गेले, मी त्या दिवशी झोपलोच नव्हतो, मी एडिटिंग करत होतो 1:30 वाजेपर्यंत. एवढं पण मी तुम्हाला सांगतो बघा, एवढं लोड असतं, हे सर्व मॅनेज करणं एवढंही सोपं नाही. पण तुम्ही जर आमच्याकडे येत आहे, कोणती गोष्टीची काही गरज पडली मेडिकल रिलेटेड, बिंदास्त कधीही कॉल करा. आपली गाडी मी म्हणूनच घेतली ना, गाडीत बसवलं, गेलो आणि पटकन आलो हे झालं. आणि फर्स्ट इन्सिडेंट असं झाला होता की त्यांच्या औषधं, हे बघा ह्यांनी औषधं नाही घेतली म्हणून यांना प्रॉब्लेम झाला. त्यांनी त्यांची औषधं चुकीने डबल घेतली म्हणून त्यांना अंग थरथरायला लागलं. मग त्याचवेळी मी सकाळी त्यांचं 6 वाजता कॉल आला की त्यांना बॉडी शिवरिंग होते. तर मी गेलो वरती आणि आमच्या डॉक्टरांना कॉल केला. आमच्याकडे जेव्हा ॲप्रुव्हलसाठी आले होते महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंटवाले, तेव्हा त्यांनी फर्स्ट क्वेश्चन मला जे विचारले की तुमच्याकडे डॉक्टर्सचे नंबर आहेत का. तर मी बोललो माझ्याकडे 2 डॉक्टर्सचे नंबर आहे एमर्जन्सीसाठी, ठीक आहे. तर ते बोलले तिथेच तुमचं ॲप्रुव्हल झालं. आपलं महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अगोदरच आपलं ॲप्रूव्ड झालेलं आहे, MTTC थ्रू आपलं होमस्टे ॲप्रूव्ड आहेत. म्हणून तुम्ही कधी पण बघा, पहिले जे म्हणजे राऊंड मारवायचो ना, गव्हर्नमेंटचं काम त्यासाठीच करायचं.
तर ते सर्व मी लायसन्स बिसन तुम्हाला मी नंतर एकदम डेकोरेट करणार आहे ना पुढच्या सीझनला, ते व्यवस्थित तुम्हाला दाखवते. त्याच्यात तुम्ही डेट पण चेक करू शकता. सांगत होतो की डॉक्टरांचा नंबर माझ्याकडे सर्व आहे, एमर्जन्सी सर्व नंबर आहेत. इवन असेही डॉक्टर शिवले की पैसे देऊन त्यांना म्हणवले की तुम्ही चार्जेस घ्या पण तुम्ही आमच्याकडे यायचं, कारण आमचा असं बिझनेस आहे, तुम्ही आमच्याशी लिंक कराल का. 1-2 डॉक्टरला आपण लिंकसुद्धा केलं. एमर्जन्सीमध्ये घाबरू नका, बिंदास कॉल करा. जेवणाचं तुम्हाला समजलेलं आहे आणि बुकिंगच्या कॅन्सलेशन पण बद्दल पण आय गेस तुम्हाला सर्वांना समजलेलं आहे. परत इथे तेच प्रमोट करतो, शुभांगी केअर होमस्टेमध्ये तुम्हाला यायचं असेल तर एक ओळखीच्या माणसांकडे आपण कसं येतो जिकडे तुम्हाला टेन्शन नाही हॉटेलचं, की रूम कशी असते माणसाकडे कसं येतो आपण तसं यायचं बिंदास. तुम्हाला इकडे टेन्शन नाही. किती फिमेल्स ग्रुप आले, परवा पण आई आणि 2 मुली आल्या होत्या, त्याच्या अगोदर पण आल्या होत्या. तर बिंदास राहिला, एकदम आपल्या घरच्यासारख्या वावरत होत्या. कारण सर्वांनाच इकडे रिव्ह्यू द्यायला आवडत नाही, सर्वांनाच कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. तर मी त्यांना एकच विचारतो, फिमेल ग्रुप असेल तर मी पहिला क्वेश्चन माझं ते असतं की तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं का. कारण फिमेल्सला सर्व ठिकाणी कम्फर्टेबल वाटणं हे भरपूर रेअर असतं. एकदम फ्री वाटलं का, तर त्यांचं उत्तर भरपूर आहे. तर तुम्ही इकडे वारात बघू शकता, इकडे लगेच मला दाखवतो बघा किती हवा सुटली आहे. ठीक आहे. तर इकडे याल तर तुम्ही रिलॅक्सेशनसाठी या, शांततेसाठी या, आरामासाठी या, घरगुती खाण्यासाठी या आणि काय करायचं, भेटायला पण या. हां, मम्मीला भेटायला, मम्मीला बोलायचं असेल तर मम्मीला इकडे सीट दिलेली आहे आणि इकडे तुमच्यासाठी बसायला ठेवलेलं आहे. तुम्ही येऊन इकडे बसू शकता, बोलू शकता आणि चांगलं आमच्यासोबत जेवू शकता. आता वाजले दुपारचे 1:30. बघा आता त्यांचं चपाती भाजून झालेली आहे. आता मी आतमध्ये जाणार, सर्व व्यवस्थित बघणार आणि 5 थाली, 4 थालीवरती आणि 2 थालीवरती 6 थाली जे तुम्हाला सांगितले होते तसंच रात्री पण. आणि रात्री बघा सिल्वरमध्ये अजून 4 माणसं येणार आहे. आत्ताच मी त्यांना खालच्यांना मी पिकअप करून आलो बरोबर, जसं कारमध्ये नाही तर त्यांना 2 रिक्षा लागली असती, 150-300 घेतली असते. ॲक्च्युली रिक्षावाले जास्त घेतात, मी ते 200 घेतो. तर माझ्या एकाच कारमधून ते सर्व आले. तर असे भरपूर काम असतात. आणि हा व्हिडिओ बघा आता 1:30 वाजले, मी हा तुमच्यापर्यंत 2:30 वाजेपर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवणार. तर अशी पण मला कामं असतात. तर तुम्ही मला फक्त व्हॉट्सॲप मेसेज, कधी जेवायला यायचं तेव्हा, हां, आणि व्हॉट्सॲप नंबरवरती फक्त मेसेज करा. ओके, कॉलिंग करू नका, कारण भरपूर लोड होतो. आणि ते आंब्या रिलेटेड आता मेसेज कमी झाले आहेत भरपूर, तरी दिवसाचे 5-6 मेसेजेस येत राहतात. आंब्याचा बिझनेस सध्या तरी आम्ही स्टॉप केला आहे. नंतर जेव्हा मी व्यवस्थित म्हणजे अवेलेबल होईल, सर्व काय करता येईल तेव्हा आम्ही परत तुमच्यापर्यंत पोहोचू. जेवढे चांगले गोष्टी आहेत, कोकमा झाली किंवा काय झालं, आता सर्व नावं नाही घेत नाही तर परत मेसेजवरती ते विचारत राहतात. मेसेजवरती हाय हॅलो, मेसेजवरती तुम्ही कसे आहेत, आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात, ह्या सर्व मेसेजेस नका करू. गुड मॉर्निंग मेसेजेस, कोणत्या फेस्टिवलला हॅपी नवरात्री, हॅपी दिवाळी, हे सर्व करत नका बसू. काय होतं माहिती आहे का, जे इम्पॉर्टंट चॅट्स असतात ना ते खाली जातात. हा नंबर फक्त मी काय सांगतो, बुकिंग नंबर सांगितला, ठीक आहे. तर अशा प्रकारे 2 शब्द बोलून आम्ही आमचे भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे भारत, बाय, वंदे मातरम.